तुझ्या जीवाचा तू पोरे भाषेत सांभाळतो नाही. अनेक दिवसात एक पाठी तरी आमचा फोन बोल ना तो रुसतो जाता दाडा तू तरी मामा सोचनाय आमची परिस्थिती वाईट असा म्हण जरी तर आमच्या इथल्या तुलू असलेले चल्यात काय रोजची गरज नसली आणि मामा तुवेन माका इथले शिकवून कसलो फायदो आम्हाला शिकला ते भाषी माका थंयसर बरी सर्विस मेळटली. बाबांनी ओसोरेचे जिवे बांब्याचे आता पोयलो पावलो आपोयच्या कुस्त्या उद्याच्या सोलो तोऱ्याक लागून सगळ्या कोचामी एकेच तागडीचो मुख पावना हातकोडीचे सादे मनशाचे कोट्टा वादे एकामेकाचो विश्वास ना भुरगे आवच्या कुसव्या चुलूम घेताना ते गिन्यान बोरून संवसारार येना आवय बापूय शिकयतोच पेजान तांच्या पोट्टोच ओ प्राण मारूंक लागतात ओ ना स्वरूप दिलं तुम्हाला जिमान गायला मारे तुझे मरे माका विश्वास नाही पण ना हे दिसा तू हिला बंडे बंडे तो सोडून गेला आणि आते तो लिहिता वाले तिच्यावर कोणा हवा असं तू असताना म्हणतो तू सांगता फ्रीज आला तुम्ही